कोकणात तुम्ही गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आलात. तब्बल 2 वर्षांनी कोरोना झाल्यानंतर हा सण इथे उत्साहात साजरा करण्यासाठी तुम्ही बोडोद्यावरून आलात. तर एवढा लांबचा पल्ला कोकणात येताना कशा प्रकारची ओढ होती तुमच्या मनात? गणपती उत्सव म्हटला ना की एक प्रकारची जी ओढ लागलेली असते. महिन्याभरात तो उत्साह असतो. आपल्या गावी जाणार, भजनं, आरत्या हे जे असते त्याच्यामुळे आपल्याला खूप आनंद होतो आणि तो आनंद आपला गगनात म्हणजे मावेनासा होतो. त्याच्यामुळे तिकडनं येऊन इकडे आरती, भजनं, आरती, गणपती आणणे वगैरे हे सगळं जे असतं ते आपल्याला म्हणजे ते शब्दात मला बोलताच येणार नाही. अशा प्रकारचा तो उत्साह असतो आणि तो गणपती येऊन बसल्याच्या नंतर जो काय आनंद होतो ते शब्दात बोलणे अशक्य आहे. खूप आनंद होतो. कोकणात जसे गणपती उत्सवाला भजन, आरत्या वगैरे होतात, तसं गुजरातला सुद्धा गणेशोत्सव तेवढ्याच उत्साहाने साजरा केला जातो काय? गणेश उत्सव असा कोकणात सारखा जो असतो, कोकणात जो गणेश उत्सव साजरा होतो तो गुजरातमध्ये साजरा होणे शक्यच नाही. कारण गुजरातची जे चालीरीती आहेत, जे पद्धती आहेत त्या संपूर्ण आपल्या कोकणमध्ये जे आहेत संपूर्ण वेगळ्या आहेत तिथल्या. त्याच्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारच्या म्हणजे आपल्या कोकणासारख्या जी पद्धत आहे ती गुजरातमध्ये नाही आहे. त्याच्यामुळे ते हे होत नाही. आपल्याला तिथे गुजरातची जी पद्धत आहे ती आपल्याला तिथे बरोबर वाटत नाही, आम्हाला ते आवडतही नाही. त्याच्यामुळे खूप त्याचा डिफरन्स आहे त्याच्यामध्ये गुजरातमध्ये आणि कोकणमध्ये. बरं, कोकणी माणूस गुजरातला राहतोय, तुम्ही आता कोकणात आलात गुजरातवरून, पण काही लोक तिथे स्थित आहेत ज्यांनी तिथे गणपती बसवलाय. तर त्या घरामध्ये गणपती आहे, जो बाप्पा आहे, बाप्पा असल्याच्या नंतर तो सगळीकडेच उत्साह असतो. त्याच्यामुळे तो कोकणचा माणूस आहे म्हणून त्याच्याकडे गुजरातमध्ये राहतो म्हणून त्याचा उत्साह कमी नाही होणार. पण तिकडचा उत्साह वेगळा असतो. तिथे राहून तो गणपती करणे, त्यांचे म्हणजे तिथे आरती करणे, पूजन करणे वगैरे त्यांची पद्धतच सगळी वेगळी असते. आणि इकडे आपल्या गावाला आल्याच्या नंतर मग कसं गणपती असतो, त्याच्यानंतर मग सगळेजण जमतात, आरत्या करतात, भजनं करतात. हे संपूर्ण हे वेगळंच आहे. म्हणजे याच्यात शब्दात जी मांडणी करणे हे शक्यच होणार नाही. त्याच्यामुळे तो आनंद जो असतो ना तो वेगळाच असतो. तब्बल 2 वर्षांनी गणेशोत्सव साजरा होतोय. कोरोनात हा उत्सव साजरा करायला मिळाला नाही कारण बंधनं होती. पण तब्बल 2 वर्षांनी हा उत्सव साजरा होतोय. तर गणपती बाप्पाकडे तुम्ही काय साकडं मागाल? गणपती बाप्पाकडे मी हेच साकडं घालेन की कोकणात येण्यासाठी कधीही तू रोकू नकोस आम्हाला. असं म्हणजे जे कोकणाची जे बाहेर जाऊन जे काम करतात, पोटापाण्यासाठी जातात, पण जे गणपतीसाठी खास करून लोक येतात त्याच्यासाठी अशा पद्धती त्यावेळी म्हणजे कोरोनामध्ये निर्बंध लाभलेले, कोणी येऊ नये, कोणी क्वारंटाईन करणे हे वगैरे सगळं होतं त्यावेळी. म्हणजे ते हे झालं ते झालं, पण ह्याच्यानंतर कधीच होऊ नये, अशी संकट पुन्हा येऊ नये. तसं यासाठी विघ्नहर्त्याकडे प्रार्थना करतो मी. कोकणात बाप्पा आला की गौराई ही येणारच. गौराईचं सुद्धा थाटामाटात कोकणात स्वागत केलं जातं. आपण जाणून घेऊया की कोकणातील गौराई आणण्याची, गौराईच्या आवाहनाची नेमकी पद्धत कशी आहे. मॅडम, मला सांगू शकाल का कुकणात कळसुली या गावात तुमची गौराई आणण्याची पद्धत नेमकी कशी आहे, काय रीतभात आहे? आमचा एक कुटुंब आहे. एक कुटुंबात एक गवर आहे. त्याच्यामुळे आम्ही एक गवर घेऊन येतो. सर्व बायका एकटे होतात, माझे भावन आणि गवर घेऊन येतो. कुटुंब एक होऊन नाच गायन करतात, वाजत गाजत गौरी घेऊन येतात, पूजन करतात आणि उत्सवात गौरी आणतात. हीच पद्धत गुजरातला नाही. गुजरातला आम्ही करत नाही कारण आमचा जन्म जागा गाव आहे, माती गाव आहे. मातीतच येऊन आम्ही करतो सगळं. गुजरात मी राहतो म्हणजे पोटासाठी, पण मातीत आम्ही जन्मलो, मातीतच येतो, मातीतच खातो आणि मातीतच जातो.
तुमचं कुटुंब हे कोकणातलेच आहे, कोकणातील रहिवासी आहेत ते. त्यांनी बडोद्याला जाऊन आपला रोजगार सुरू केला. मात्र तुम्ही बडोद्याला सुरुवातीपासून राहता, तुमचं शिक्षण वगैरे सगळं बडोद्यालाच झालंय. मग तुमची कोकणातल्या गणेशोत्सवाशी किंवा कोकणाच्या मातीशी कशा प्रकारे नाळ जुळली? मी मूळचा बडोद्याचा रहिवासी असलो तरी माझे आई वडील कोकणाचे आहेत, बरोबर की नाही. आणि आम्ही मूळ म्हणजे लहानपणापासूनच गावाला वगैरे यायचो. आणि मी दोन्ही गणेशोत्सव असे बघितले आहे. गुजरातचे पण जे गणेशोत्सव आहे मंडळाचे, त्याच्यामध्ये पण मी जायचो. आणि आपला इकडचा घरचा गणपती आहे ना, त्याच्यामध्ये पण जायचो. दोन्ही गणपतीमध्ये ना खूप फरक आहे. घरगुती गणेश दर्शनाचा कोकणशाहीचा हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.